वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण कोथिंबीर आणि पुदिनाची चाटसाठी लागणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग ही चटणी कशी बनवायची ते बघूया। ही चटणी बनवण्यासाठी मी 1 ते 1.5 कप स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घेतली आहे आणि अर्धा कप स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना घेतलेला आहे। आता या मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर आणि ही पुदिन्याची पानं घालायची। यात 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालायचा, 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा टीस्पून चाट मसाला घालायचा, अर्धा टीस्पून धनेपूड घालायची, अर्धा टीस्पून जिरेपूड, अर्धा टीस्पून काळं मीठ आणि चवीनुसार जे भाजीला वापरतो ते मीठ, 4 ते 5 आईस क्यूब्स, 1/4 टीस्पून साखर आणि थोडासा लिंबाचा रस। आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। तर बघा, आता ही चाटसाठी लागणारी पुदिना आणि कोथिंबीरची ग्रीन चटणी तयार झालेली आहे। या चटणीला तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।